अपमान, सतत अपमान, पुष्कळ बोलणं टोमणे यांचं संपतच नाहीयेत. या घरातल्या लोकांसाठी आम्ही एवढी मरमर करतोय पण त्यांना काय नाही त्याच. आता तर तुमचा जीव घ्यायचा प्रयत्न केलाय. काय करताय, कशाला एवढा संताप करून घेताय? कशाला? दारबारीने तुम्हाला आमच्या जीवाच्या तुकड्याला मारायचा प्रयत्न केलाय आणि तुम्ही म्हणताय कशाला संताप करून घेताय. त्यामध्ये तो संग्राम सामील असणार नाही. आतापर्यंत भाऊ भाऊ म्हणून आम्ही लय दया दाखवली पण आता आम्ही त्याला सोडणार नाही. युवराज जर आता मध्ये आला तर त्याला सोडणार नाही. अरे पर तू मध्ये पडलासच का? तुला सांगितलं ही माझ्या एकटीची लढाई आणि मला एकटीलाच लढू दे, पण तू ठरवलंच माझं ऐकायचं नाही म्हणून. मला माहितीये माझ्या डोळ्यातले अश्रू बघून तो नक्की विरघळला असता. पण तू नाही, मी स्वस्त बसणार नाहीये. या लोकांसमोर ना अश्रू काढून काही होणार नाहीये. या लोकांना तर धडा शिकवल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही. कारभारी आता मी स्वस्त बसणार नाही. एकदा बापूसाहेबांनी तुमचा जीव घ्यायचा प्रयत्न केला होता, जवळजवळ आम्ही तुम्हाला गमावलंच होत. पण आता नाही, आता आम्ही तुम्हाला गमावणार नाही. या वायरिंग मध्ये ज्यांनी कोणी फॉल्ट केलाय ना त्याला आम्ही शोधून काढणार. धनी तुम्ही या सगळ्यात पडू नका हो. मी सुखरूप आहे ना, मग झालं तर. बघा कारभारी, आम्ही तुमच्या बाबतीत रिस्क घेऊ शकत नाही. जो कोणी आहे त्याला आकाश पातळी करू पण शोधून काढू. अरे मूर्खा, तो युवराज आहे. युवराज पिंकीचा जीव घेणाऱ्याला शोधण्यासाठी तो आकाश पातळी एक करू शकते, तुला कळत कसं नाही? म्हणून सांगते जरा शांत बस, हे प्रकरण चिघळू देऊ नको, नंतर आपणच गोत्यात यायचं. हे तुला कळायला पाहिजे होतं ना, हे प्रकरण चिघळलं कारण की जेव्हा तुझ्यावर आला तेव्हा सरळ सरळ तू त्या सुशीलवर आरोप केला जीव मारण्याचा. गेलास ना, फक्त एवढं तर बोलले असतेस ना की माझ्याही हातात हातकडी होती, पिंकी सोबत मी पण मेले असते, चाललं असत. संग्राम, त्या यायला मला जे योग्य वाटतं ते मी बोल. आता बाद झालं, जर का युवराज या प्रकरणाच्या मागे लागला ना तर आपली वाट लागायची. म्हणून सांगते हे प्रकरण वाढवून देऊ नकोस. धनी ऐका माझं, तुम्ही हे प्रकरण वाढवू नका. आम्ही तुम्हाला सांगितलं ना, आम्ही याचा छडा लावणारच. आम्ही पोलीस स्टेशनला जाणार. मी काय म्हणतेय तुम्ही? बघा ऐका, उद्घाटनाच्या ठिकाणी जो काय घातपात करण्याचा प्रयत्न केला गेला त्या तपासात पोलिसांच्या हाती काय लागलंय का हे आम्ही पोलिसांना जाऊन विचारणार. युवराजच्या हाती काहीच लागणार नाही. त्या माणसाला तर मी गायब करतोच आणि हा युवराज, हा युवराज तो जर मध्ये आला तर त्याचा पण बंदोबस्त करतो. आता त्या युवराजला संपवल्याशिवाय पिंकी काही बोलणार नाही. एकदा सांगून कळत नाही का रे संग्राम, माझ्यावर हात उचललास त्या युवराज साठी, तू माझ्यावर हात उचललास परत दुसऱ्यांदा. का तुला त्याचा एवढा फुळ काय, काय एवढा जिवाळा आहे? काय प्रकरण सगळं हे काय चाललंय काय? हे तू तू काय लपवतेस माझ्यापासून? अरे मी खरं सांग, मी का लपवू काही? संग्राम, मी त्याच्यासाठी नाही मारलं तुला, मला समजून घे. हे बघ, तू तसं काय बी करायचं नाहीस, कळलं? तुला सांगितलं हे प्रकरण मला माझ्या पद्धतीने सोडवू दे. शक्तीनं नाही, युक्तीनं काम करायची येळी.